केला. हॅपी न्यू इयर. शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर आणि डेली ब्लॉग मध्ये. तर आज आहे 31 डिसेंबर. तर संध्याकाळी मस्त पार्टी बिर्टी असणार आहे आणि अजून काय विशेष होणार आहे ते बघू आपण. आणि हा बघा त्याला ना आज घरी सोडणार आहे मी. याला आज पार्टीला ठेवणारच नाही मी. ये ना, हात लाव नाही, ये ना, हात लाव नाही. पहिल्या ह्याच्यात घायल, पहिल्या ह्याच्यातच घायल. तर आज मस्तपैकी पार्टी होणार आहे 31 ची आणि अजून काय विशेष ते बघूया. आणि चाय ठेवलेली आहे मस्तपैकी आणि इकडे नाश्त्याला मम्मीने बनवले मस्तपैकी पराठे, चपातीचे पराठे आणि चाय ठेवलेले आहे मस्तपैकी. तर मस्ती चालू आहे, जरा ऍडजस्ट करा. हा, बिस्किट. तर बघू आज काय अजून विशेष. पण 31 ची पार्टी होणार, मजा येणार आहे, धमाल होणार आहे, ब्लॉग होणार मोठा होणार पण छान होणार. तर बघत राहा ब्लॉग. आणि बघू अजून काय विशेष. ऑफिसला जायचंच आहे, ऑफिसवरनं आले होईल, तयारी असते वगैरे असतील बनवायला. मजा आहे. काय आहे मेनू 31 च्या पार्टीचा तो तुम्ही पण बघा. फर्स्ट टाइम करतोय आपण पण घरी. तर बनवतोय, काय मागवलं नाही, इथंच बनायचं आपल्याला. चरण थोडं सामान आहे, मी थोडं आणलं. तर अशा प्रकारे डिस्कस झालेलं आहे. काल बघितलंच असेल ब्लॉगमध्ये, नसेल बघितलं तर जाऊन बघा. ओके, तर बघत राहा ब्लॉग. काय बघा, याने बिस्किट काढलं, याने आंघोळ नाही केली, ची. याने आंघोळ नाही केली, ची ची. गंदू बोलायला, गंदू गंदू हे आंघोळ नाही केली. यालाच घरी पाठवणार मी, पार्टीला ठेवणारच नाही इथं. हे तुझ्या घरी जा, तू जा तुझ्या घरी. तर भेटत आहे. तर मित्रांनो आलेलो आहे घरी. तर आता वस्तू आणलेल्या आहेत, एक चिकन आले, अंडी आले, चरणने पण सामान आणलेलं आहे. तर आता मित्र अशा जात आहे. तर आता येथील गँग आणि बनवायला घेऊ. ऑलमोस्ट 8 वाजलेत. तर चला थांबा रे. तर आता येऊ दे सर्वांना, मग आपण बनवायला घेऊ, बघूया. आणि ब्लॉग चालू झाले की यांना बोलायचं, सगळ्यांनाच मोठ्या मोठ्यानी बोलतात मग. तर येतील, बनवूया आपण मस्तपैकी काहीतरी बनवूया. ते दिसेल मला ब्लॉग मध्ये, ते येऊ दे, मग भेटूया आपण परत. तर मंडळी, मित्रांनो, सगळ्यांना तर सर्व आलेले आहेत. सर्व म्हणजे हे बघा, हे आम्हीच आहे. जो काल नव्हता तो आज लवकर आलाय. जो काल होता तो पण आलाय. तर अजून चरण येतोय, अक्षय येतोय. तर आता इकडे सामग्री आहे, आता जरा आपण करायला घेऊया. ते धुवायला लागेल, धुवून घेऊया. आता मी धुवून घेतो आणि परत भेटतो. ओके, शिव शूट करेल, शिव व्लॉग शूट करणार आहे. पकड असा. हा, चल दाखव सर्वांना. बोल, सर्व आले, बोल ना. आले, चला हे धुवून घेऊया. ओके मानव, कसं करायचं. आणले प्लेट. हा, बटाटे आले, बटाटे. चरण भाऊनी बटाटे आणले. चला धुवून घेऊया आता. बटाटी साईडला ठेव, बटाटी मके साईडला ठेव, तिकडं करून घेऊ ना. बघा मामा भाचे, बघा मामा भाचे. तर फायनली आम्ही बनवतोय व्हेज आणि नॉनव्हेज पोपटी. ती पण कुकर मध्ये. अरे भाई लागलं, सॉरी चुकून लागलं. तर पोपटी बनवतोय आम्ही मस्तपैकी, व्हेज आणि नॉनव्हेज. ते इकडे पहिला आपण व्हेज वाल्यांचं व्यवस्थित करून काढत बसला तर दिवस जाईल आपला. नाही आरामात काढा, घाई नको भाई, एकदम चिल मध्ये होऊ दे. हा, तर बनते पोपटी. अशी सुरुवात झालेली आहे. हे बघा, आणि चरण भाईचा व्लॉग चालू झालेला आहे ना. स्टोरेज आहे ना. मग रडतो कशाला, तुझ्यातच घे, माझ्यातच घे. एडिटला प्रॉब्लेम होतो ना मग. हा, चला 4 पीस झाले पाहिजे भाई. पायदा आपण सुरी घेऊ, एकदम प्रॉपर होते, टेन्शन नाही. हे टाकू नको, हे ठेव पाहिजे. एक काढलं ते बरं करत होता तो. आपलं टाकायचं कुकर मध्ये. हा, खाली मस्त होणार भाई. काय घेऊ, मी नाही घेत. जा शिव, काय बोलतो, पार्टीला आहेस तू आज? पार्टी बघितली, मजा करायची ना. चला आता लेट स्टार्ट. चॅनलला करू दे ब्लॉगची स्टार्टिंग.
तर अक्षय भाऊ आलाय 70 रुपये बिर्याणी दिली आता हा पिल्लू हा चालेल. तर इथे चालू झालेलं आहे ये ले. खूप 2 दिवस जेवला नाहीये सोनू बायला खाली घे बाय सोनू बायला खाली घे ये. अरे बस ये रे घे रे हे बघ हे आणि मोठ्या सोनूले जागा घेतली मोठ्या चिकन आले चिकन हे केक आणलो भाई केक नाही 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 डब्बा आहे डब्बा आहे बस झाले ना हे काय बटाटे आपण पण खायचे व्हेज मध्ये आपल्याला आम्ही पण शिरणार फक्त हात नाही बुडवणार टेन्शन घेऊ नको आम्ही सेपरेट घेऊ हा. आम्ही तुझा मान ठेवू टेन्शन बघ मी तुझ्या आधी सर्व आधी घेतले व्हेज बघ 2 मके खाऊ म्हणलं ना इकडे उलाले हा काय दे चिकन घे ना चल काय चिकन बाई त्याला ए नको ए थांब पहिले वेजला लावून घे मसाला लावून घे ए अक्षय चल हात लाव जरा हे तू आता येडे हात लावला बनवतो तिथून पण नाही मला काय अर्धी माहिती त्या दिवशी घोटाळा बनवताना नाही धुतलं म्हणून मी बोललो अरे बाळा पिलू नाचू नको हे तू मसाला घे बनवायला हे घे हळद कुठे हळद आणलीस का घेऊ घरातली हाय आणले ना सगळं आणलं भाई कुठे आहे सगळं काढलास तू बघ एकदा दे ना नंतर घे अरे काय गोंधळ आहे बाई गोंधळ तुला काय पाहिजे घे ना सोनू तिथून मग घे ना मसाला बनव मका घे ना मक्याला लासला लाव हा पनीर एक काम कर जा घरी जा जागा अडवली तिथं 2 माणसांची थांब जरा थांब असू दे थांब जरा घेऊया आपण जरा अजून होऊ दे लावायला स्टार्ट होतं हा घेऊया तिथे येऊ दे नाही मी कापायला घेतो तू लावायला अगं कचऱ्यात फेकला चांगला नाही चिकन मसाला तेव्हा सांगितलं म्हणजे इकडे तू एव्हरेजचा का नाही आणला या साईडला येणार हे तुला काय पाहिजे अद्रक लसूणची पेस्ट आहे चला पनीर आले अक्षय उभे ना हे थांब इथं बघा हे घे ना व्हिडिओ घे ना भाई हा तुझ्या व्लॉग मध्ये पण घे असा पण घे अजून 2 पीस घे पातळ करू मटर हे लय मोठे झाले ना हे मीडियम मधी मारे उभे ना उभे करायचे बस एवढा कर पनीर हा. मस्त असे थोडा जाडा पाहिजे हा येऊ दे मापात ताप नको तिथून घे ना सोनू हे रितेश भाई तिथून घे ना व्हिडिओ अबे हा हे आरामात घे बाय पीस आरामात घे हा रील साठी जाईल एक मोठा पीस एक नंबर कुठला मसाला गाईज चालू दे इकडे चालू दे ब्लॉग शूट ए भाई याचा ब्लॉग थांबवा माझा ब्लॉग बघा अरे फुल प्रोफेशनल बिहेव करतो अक्षय हा नव्हता ना रे गावाला मॅगी बनवताना नाही तरी माहिती नाही कधी येते दुसऱ्याच्या गावी मस्त की मसाले ए भाई आपल्याला पण ठेव मसाला चिकनला अबे कमी पनीर मसाला कमी टाक तरी चालेल ए पण ह्याला लावायचे ना मक्याला पण लावायचे भाई म्हणून बोललो मजा येणार भाई मजा येणार काय बोलतो रितेश काय बोलतो शिडी आखे भाई मक्याला पण लावायचं काय ढकलतोय तू कुठला मसाला टाकतो ते पण सांग यार ब्लॉग इकडे होणारे पनीर फक्त फ्राय हा ए नको ना देऊ मागू नको ना जाऊ घरी पनीर मसाला पण पनीर फ्राय करणार आहे आपण मस्त की छान असं पनीर मसाला पाहिजे घे घे तिकट मध्ये कलर वाला आहे कलर हे आहे ना? किचन आपला हा काश्मीरी लाल अरे आज जास्त टाक कलर वाला घाबरला आवरला याला वाटलं दुसऱ्या दिवशी कलर घेत समजने वाले को इशारा कॉपी आपल्याकडे हा बाथरूम जवळ आहे रात्री 1 वाजता पण आहे सोबत मी नाही पाहिजे हा सोबत झोपतात रीलच बघत असतो ना ना सोबत झोपतात ना नाही चेंज झालं शेरू लागल त्याच्यात हळद द्या ती हळद आहे तिथंच पान आणलं का मग हा नाही केळीचं पान नाही पिंपळाचा आहे अरे बांबुडा नाही भेटला ना हा, माहिती नाही केळीचं पान पाहिजे की नको ते नाही भेटलं म्हणून केळीचं पान आणलं. नाही आम्हाला माहिती नाही ना तिखट ठेव कलर तिखट हाय घेतोय तिखट अरे मस्तपैकी इथं पनीर आता फ्राय होण्यासाठी मस्तपैकी बस चरण बाय कानातलं नाके बरोबर लागेल चरण बाईने अजून पाहिजे चांगला मिक्स कर त्याला मसाला लावून इथं टाकू ते दुसऱ्याचे बटाटे आणतो चोप आम्ही स्वतःचे बटाटे आणतो. एक नंबर आलेला पावडा सारखा तो
मस्तपैकी एक नंबर भाई. शिकणार तू पण भाई. हा एक्सपिरियन्स वेगळा असतो भाई बनवायचा. काय बोलतो ही मजा वेगळी असते. नुसतं आपलं मागवा खाऊया. मला विचार कर आणि मला ब्लॉग मध्ये दिसला भाई तू दिसलाय. डार फंटासी डार फंटासी. अरे केळी हे मारी बिस्किट बघ. ए बंटी पार्लेजी. दिवाळीच्या वेळेला केळीचं पान आणू. चिपकव आणि अक्षयचे केळी. हा तू पार्लेजी. हा चालेल चालेल चालेल. भारी दिला भाई. गुड्डे भारी दिला मला. गुड्डे मला आवडतो भाई. पिल्लूला पण आवडलं. भाई तू त्याला हळू थोडं थोडं मसाला राहिला तर चालेल. मका लावायचा अजून त्याला. मीठ टाकलं का भाई. सगळं टाकलं बाई. प्रॉपर सगळा वाचला मसाला. केळीचं काम. केळीचं पान आणि इथली अक्षयची केळ बन झालं काम. अक्षय कॉन्ट्रो दे. माझेच खेळवलं आणि मला कॉन्ट्रोल. हा घेऊ. चला आता आम्ही जातो. आम्ही जरा चिकन कडे जातो. भाई भाई अक्षय भाई काय होते की नाही भाई. 9 वाजले भाई. शिजणार कधी. 12 वाजता ए भाई हॅपी न्यू इयरला. न्यू इयरला खायचं. न्यू इयरला खायचं. गुरुवार चालू आहे भाई. असंच असतं. 31 ला रात्री 12च्या एकदा वाजता खायचं. पण गुरुवारचा भाई मेरे को 10 मिनिट. ए बाबा गप बस. इसको सोना है. आम्हाला पण जायचं ऑफिसला. सोना आहे? 10 वाजता झोपायचं आणि हे नाही. हा ना. हा समजलं. चिकन आलंय वाय चिकन एकदम धुवून आलेलं आहे. मानव वाय चिकन तिकडेच ठेव ना साईडला. मानव मी एक हात टाकतो नाही इन्साफी नाही करायची भाई. मसाला खिलाय का ते. चिकन वाले बघ काका. चिकन वाले चुप चुप. हा चल कुकर घे दुसरा. ए जास्त मसाला आहे. मक्याला या जास्त मसाला आहे. लय लावलाय मसाला याने. झालं ना असं झालं. परत कशाला पाहिजे होती. हा येऊ लागेल आपल्याला तिथे. परत या शेंग्यांना लागेल. नाही परत घेतले ती नको घेऊ. बघ त्याला हाय अजून बाकी धुवायचे ती. ठेव तिकडे. हा बघ त्याला पाणी आलं ना. झालं. हा लगेच बोलवलं. पावटे हा पावटे पावटे. मीठ बीठ टाकलं का भाई. टाकतोय. टाक ना मग मीठ. अक्षू काय बोलेल त्याच्यावर आहे ना सगळं. एक टाकीचे थोडे शेंगा. टाक. बुट्ट्याचं साल आपलं खाली ठेवलंय. मक्याचं साल. बुट्टा ठीक आहे. बुट्टा मक्का तो कॉर्न. अरे बुटाचा साल म्हणजे बुटाचे सोलबिल ठेवलेत बोलतील. बुटाचे सोलबिल ठेवलेत वाटत. ठीक आहे बाबा. हे पण टाकायचं. मक्का मक्काचं बटाटे टाका आणि मका टाका. परत त्याच्यावरती ते टाका. आपण हे पण टाकू. आधी काय टाकायचंय. साल आहे ते ठेवलं. हे शेंगा टाक शेंगा. पावटे. पावटे टाक. मग खडा मसाला टाकू ना. खडा मसाला पाहिजे का तेच विचारतो. हा बोललाय. हे खडा मसाला चिकन मध्ये टाकू. ह्यामध्ये नॉनव्हेज मध्ये पाहिजे. व्हेज मध्ये बस ना. थोडंच पसरून टाका. मग बटाटे आणि मके ठेवा. परत वरून मग टाका. हे टाकू का. बटाटे ठेवू आता. कसं विकत ते नाही मला माहिती. नॉनव्हेज वाला आहे ना. मध्ये टाकले. नॉनव्हेज हा मध्ये टाकलेलं. ते वरून तुम्ही टाकलं तरी ते खाली जाईल की हो. हा टाक. टाक मका टाक. मक्का टाक. बघ आपल्याला थोडंसं शेंगा टाक. शेंगा टाक. शेंगा टाका आता. एक लेअर झालाय. परत एकदा दुसरा लेअर. थोडे ठेव शेंगा. ते दोनच मक्के टाकल्यानंतर टाकले. परत खडा मसाला हे आपलं- दोनच मक्के टाकले. अर्धे आपले टाकू. चालेल. थोडं ठेवायला लागेल. परत टाका थोडे ते. सुरी लागते ती. सोड ना. बंद केलाय मी. 24 सेकंड्स. बाबा ये पण इकडे ये. माझ्या समोर ये लवकर. सुयोग भाई आता ये इकडे. नॉनव्हेज वाला बनवतोय. नॉनव्हेज वाला. नॉनव्हेज वाला येतो. हा बघ काय करतोय इकडे. कटिंग बिटिंग मारतोय भाई. मसाला बिसाला प्रॉपर मसाला पाहिजे. हॅलो चिकन घे. टाक पीस. दही टाकलंय ना. हो टाकले. पीस टाक. टाका पीस कॉर्न. मोठे मोठे खाली टाक. ते पण घे रे. कॉर्न बिन पण. चिकन जास्त जाऊ दे खाली जाऊ मोठे मोठे पीस जाऊ दे खाली. वरती ए अंडी चरण ठेवायला जागा ठेवा. ए मका द्यायला ये इकडं त्याला. थांब मसाला जरा बघू आपण. हे मोठे मोठे राहू त्याचे हाताला येतात ते टाकू. नाही अंडी ठेवायची ना वर म्हणून बोलतो. अंडीला हे नको. मोठे मोठे आता शोधावे लागतात.
अक्षयने धुतले हात. बघ दगड काढताना अक्षय घराच्या आत. सपकन कापला गेला. मॅरिनेट करायचं ना पावडर. हा ह्याला हातला होता. एक काम कर ना चुरा होईल असं नको अरे दाबू. टाक याच्यात. त्याच्यात टाकू दे ना चिकन पाहिजे तेवढं आधी खालच्या इथे टाकून होय. घ्या त्याच्यात त्याच्यात टाक. मॅरिनेट करू दे. बघ तू बरोबर आहे ना त्याच्यावरती मका येणार पण तसं. टाका. मका अरे घे आता सर. सोनूने आमच्या फक्त डिशा आणल्यात. दिशा आणलं. फक्त चेहरा पाणी. चेहरा देखो यार, चेहरा देखो. नुसतं पोट. इथे ये, सोनू इथे उचल. ये. इथं बघ, इथं बघ. परत उचल. हा हे चेहरा बघा उचल. Guys, मित्रांनो चेहरा बघा याला. फक्त एक दिशा उचल हे परत उचल मसाले साईडला ठेव. मसाले बिसाले साईडला ठेव. हे आधी आतमध्ये ठेवतो ना. हा चला सोनूला आम्ही आणलेला उचलून आता काम दिलं. शिट्या मोजायला भाई शिट्या मोजायला. हा तिथंच बस. तर आता आपण रेडी झालो भेटूया काय बोलतो शिट्या मोजायला. शिट्ट्या. आता बसतो इथं आम्ही. चला मस्त पैकी बसायला पसायला टाकते सगळं पसरायला सगळ्यांना. हे काय मारामारी चालली इकडे बघा मारामारी. मस्ती करू नका रे. मस्तपैकी सुरू दे आता. बघूया आपण कसे शिकते पहिल्यांदा. बाय इकडे काय बाय मारामारी. बाय बाय बाय. मी उठून घ्या आधी. मी उठून घ्या आधी. वन हे पिलं पाय लागेल साईडला पाय लागेल साईडला इकडे बघ काय झालं बा. आता झालेला आहे. जॉन सिना आता आलेला आहे पॉवर मध्ये. चेहरा उचलले दहा नाही. बरा आहे. तर आम्ही आता ग्रुपला गेलोय पोल कारण की आम्हाला शिट्या मोजायच्या आहेत. एक झाली की व्हेज झाली की एक व्हेजला एक. व्हेजला पोल आणि नॉनव्हेज झाली की नॉनव्हेजला एक पोल. ते होणार मग करत राहू. करत राहायचं. हे दाखव जरा. व्हेज झालं की व्हेजला एक, नॉनव्हेज झालं की नॉनव्हेजला एक. असं करा. असं देणार आम्ही. तर बरं आहेस ना रे. बरं आहे. बरोबर generation. हा बरे आयडिया काढले आमच्या सोन्या भावाने. तर हे जरा 2-4 शिट्या झाल्या तर आपण पनीर फ्राय करायला घेऊ. तर तुम्ही बघत राहा ब्लॉग. अरे शिट्टी नाही झाली अजून ओट कुठे करतोय यार? अरे ओट नको ना करू भाई. काय यार हा? बघतोय रे. काय बघतोय तू. की ओट तुझा मागे घे. पण एक टाकल्याच्या नंतरला दुसरा होतच नाही परत 0 होतोय. एक मागे घे. सारखा पोल करत राहायला एक लागेल टाकल्याच्या आपल्याला. नंतरला 0 होतोय. नाही सारखा पोल हा, ते करू. आम्ही करू बरोबर. तू तुला सांगू दे. तू तुझं ओट मागे घे. आले मानव शेड आलेत. झाल्या 5 शिट्या झाल्या बा. चल बस जेवायला बस डायरेक्ट. 5 शिट्या झाल्या बा. झाल्या? 5 झाल्या 5. टॉयलेटला जाऊन आलेला आहे बहुतेक. हा दिसतंय फेस वरनं. तर चला पनीर फ्राय करताना आपण भेटूया. भावांनो फायनली 1 तासानंतर आम्ही स्लो गॅस करून ठेवलेला. ऋतू आली आणि फास्ट गॅस केलाय. तर आता बहुतेक शिटी होते वाटतं. हे बघा शिटीची अपेक्षा करायला बघा कोण बसलाय. हा बघा कसा बसलाय. हा बघा चरम पण आलाय. उठून बसलाय. ऋतूने इकडे मस्तपैकी पनीर फ्राय करायला पण घेतलेलं आहे. चला एक खाऊ तोपर्यंत. काय आम्ही बोललो गरम आम्ही तिथं 2 शिट्या झाल्या येतो. फ्राय करायला हिने फ्राय करायला घेतलं. तेल त्यासाठी ठेवलंय तिकडं. यांचं आहे. हा यांचं मग तुमची पोपटी पोपटी नाही. पोपटी त्यांना बिपटी नाही. त्यांना चिकनचा मसाला. मग यांना चपाती बनव एक. टूथपिक आणलीस काय ना दे एक द्यायला. हे खाली ठेव. हे ठेव खाली काहीतरी. काय नाही करू का ओपन? नाही लय गरम आहे तो. खाली काहीतरी ठेवायचं ना. कर ओपन कर. मामानीच काम केलं. मला काम पहिली चिठी उचल. नाही झाले बोललाय. नको या. पार्टी पार्टी. हा कर ओपन कर भाई. कर हा चला बसा. अरे असं काम नाही ना उलटं वाटायचं मारायचं. डायरेक्ट. वतायचं. पेपर घे. त्याला पेपर घे डबल टेबल टाक पेपर पण. चल ठीक आहे. घे खाली लाव. नाही ना जमणार. हा, मग मार. ये त्याला परत पकड. चल ठेव दे. खाली हातला. गणपती बाप्पा. केला. पेपर वरती येते ठीक आहे. ये ते पत्रावले घे तिकडं. बाजूला घे यार. पत्रावले घे ना. नॉन व्हेज नाही सॉरी व्हेज. काय रे बाबा. कसा वाटला हे इथं आहे ना. ते पण व्हेजचं वेगळं करतोय. हे बाहेर व्हायच्यात काढ थोडं. हा हे भाऊजींना दे थोडं. घे ना तू. गरम आहे. घे ना बाय. गरम आहे. अंड पण टाक. अंडा पण टाक. गरम आहे का. अंडा काय तिकडे. भांशूला घे. सगळे पेपर खराब करतो यार तू हे पकड ना वाटग. हे अक्षय वाटग पकड. अरे आ- टाकल अंडी का नाही बरोबर. टाकायचं तुम्ही सोलून? नाही याच्यात टाकायचे ना. सोलनं टाकल. चरम बस हे नको गरम आहे. ए, आले पोपटी
खातोय मी एकटाच. अरे हा बघा भाई, हे बघा एक इकडं. अरे मामांना दे ना. या ना इकडं. हा प्लेट बघा, हे बघा इकडं बघा. आमचा व्हेज हा व्हेज बघा, व्हेज. काय भाकरी खातो का? भाकरी होती ना, मग भाकरी. कोणाला हे जे टाकलं थोडं हा घे. त्यांना शेंगा टाक, हे नाही खाणार जास्त. चिक पीस नको देऊ, शेंगा दे. शेंगा शोधावं लागतं. हे बघ आहेत बघ, हा ते बाहेर मला काय करतोय? हाय व्हेज मध्ये मका. चिकन लेग पीस. हा ये. हा? मके व्हेज मध्ये जास्त टाकलेत. हे मके हाय धर, हे घे. कोणाला पाहिजे? सगळ्यांनी घेतले ना मके? तुला नको? तुला तू घेतलाय ना एक? चालेल का? हे घे इकडं. कोणा पाहिजे? अरे आवा इथं आहे. हाय ना इथं हातात पण. ते खाऊन झालेलं आहे मस्तपैकी. आणि एक आहे सरप्राईज 12 वाजता. ऑलमोस्ट किती वाजले? 11:15 वाजलेत. भावाला पण जागा ठेवायचा आपल्याला. काही असू दे, विषय गंभीर, तिथे रितेश भाऊ गंभीर. तर मस्तपैकी आता बघू आपण. चरण तू आहे ना? हा, तू आहेस ना? तू आहे. तुला आज काही सोडत नाही. सोनू सगळे आहे. रितेशला आपण बघू. दरवाजा ठोकून ठोकून त्याला उठवू, पण जागा ठेवू. तर कसं वाटलं? मस्त मजा आली नक्की? मजा आली भाई. 100, 200, 300, 400 हा किती टक्के? 500%. 500. तुला काय वाटतंय? मीच बनवला. कारण की आम्ही सगळं आणले. भावाने खूप म्हणजे खाऊन आणायचं काम केलं. फक्त नेक्स्ट टायमाला आपण एका माणसाला जास्त कामात द्यायचं. या माणसाला पण जास्त कामात द्यायचं. नुसतं मोबाईलवरती बघायचे. मानवने फर्स्ट टाइम खाल्ले त्यामुळे थोडं वेगळे वाटले. अरे हो भाई, अंडी. मानवने फर्स्ट टाइम खाल्ले त्यामुळे त्याला थोडं हे नाही. नेक्स्ट टाइम मला त्याला आपण मटक्यातलं दाखवू गावाला, तेव्हा बघू. मग काय बोलतो, वाटलं ना पण ओके आहे ना? काहीतरी वेगळं. नुसतं बिर्याणी चायनीज खाऊन काय वेगळं. आणि 12 वाजता मस्त काही होईल नवीन वर्षाची सुरुवात. एक सरप्राईज. तर आता भेटूया जरा 12 वाजता. तो झोपायचं बोलतोय, त्याला काय झोपून देत नाही आम्ही. 100%. 15 मिनिटच आहे. आताच कापून घेऊ ना. 15 मिनिटं थोडी आहे. काय म्हणा? अरे त्याला झोपायचं पण आहे ना, तसं नाही. किती मिनिटं दाखव? अरे आताच कापून घेऊ ना. 15 मिनिटं. हा ठीक आहे, 15 मिनिटं बोलायचं भाई. 15 मिनिटं ह्याच्याकडे 15 आहेत ना. विषय करतो मित्रांनो. हा कोण आहे? हे भाई मी ना तुझंच आहे ते. अबे हे बघ. आता आम्ही खातोय चोकोबार आईस्क्रीम पार्टी. खाल्ला आणि इथं कागद टाकून गेला ना चरण. आईस्क्रीम पार्टी. आईस्क्रीम पार्टी किती वाजले? नाही 12ला 10 मिनिटं. तुझं पण स्टोरेज कर. तर न्यू इयर चालू होतंय पण 8 मिनिटं. ते हे सरप्राईज केकचं झालं. नाही केकचं कॅन्सल झालं. केक ताईने आम्हाला सांगितलं की आम्हाला लाग काय, पण केकचा आहे एकच पीस. तो कोणाला देणार? तुम्ही खाणार उद्या. तर माझ्याकडे आणलाय. ह्यांना मी हॅपी न्यू इयर. ये ना उभा राहणार. हॅपी न्यू इयर गाईस. ये ना रे अक्षय. अरे कुठे गेला? ये हॅपी न्यू इयर भावा. हॅपी न्यू इयर. हॅपी न्यू इयर गाईस. तुम्हा सगळ्यांना हॅपी न्यू इयर. मग तुझं घरी अक्षय भाऊ. हॅपी न्यू इयर. हॅपी न्यू इयर. हॅपी न्यू इयर. हे सगळे हे टोन्या तू नाही वरून घे. हॅपी न्यू इयर. तर मित्रांनो, मंडळींनो, आजचा 31चा ब्लॉग होतो एंड. तर सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी न्यू इयर. तर नवीन वर्षात प्रवेश झालाय कारण की 12 वाजून गेले एंड करता हा. हॅपी न्यू इयर. पिलू हॅपी न्यू इयर बोल. हे तर 2026 चालू झालेलं आहे. तर सर्वांनी काळजी घ्या आणि आपला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्या. म्हणजे 2026 चालू तर झालाय 1 जानेवारी. तर असाच सपोर्ट चालू राहू द्या.
यावर्षी पण मागच्या वर्षीसारखा त्याच्यापेक्षा जास्त सपोर्ट पाहिजे आपल्याला. तर व्हिडिओ उद्या भेटूया. काळजी घ्या. शुभरात्री.